मुलगी झाली हो या मालिकेच्या 2 नोव्हेंबरच्या भागामध्ये शौनक म्हणतो, मी ठरवलंय दर बर्थडेला काहीतरी समाज कार्य करायचं म्हणून ब्लड डोनेशन करतोय आणि दिल्याने आपल्याकडे वाढतं, ब्लडचं पण तसंच आहे. याच्यावरती केदार म्हणतो, चांगला विचार आहे. कल्याणी म्हणते, हे बघ तू जा, पण एक काम कर, तिथून लगेच घरी घे आणि स्वतःची काळजी घे. शौनक म्हणतो, अगं काळजी करू नको, इथलं सरकारी हॉस्पिटल आहे ना, गांधी हॉस्पिटल, तिकडेच जाणार आहे. कल्याणी म्हणते, ठीक आहे, पण तिथून डायरेक्ट घरी ये हं. असं म्हणून आता ती शौनकला समजवत असते. दिव्या म्हणते, तू एक मिनिट थांब. असं म्हणून दिव्या शौनकला गिफ्ट देते. शौनक गिफ्ट उघडतो, केदार म्हणतो लॅपटॉप. दिव्या म्हणते, खूप विचार करून मी हा गिफ्ट आणला आहे, महागडा आहे, आवडलं ना. याच्यावरती आता केदार म्हणतो, गिफ्ट महागडा आहे की नाही हे महत्वाचं नाही, देणाऱ्याची भावना महत्वाची. असं बोलणं चालू असताना कुरिअर बॉय एक गिफ्ट घेऊन येतो. राजन ते गिफ्ट घेतो आणि त्याला कुणी दिलंय असं विचारेपर्यंत तो कुरिअर बॉय निघून जातो. राजन ते गिफ्ट घरात आणतो आणि म्हणतो, काय हे गिफ्ट आहे, नाव नाही टाकलंय काय नाही. दिव्या पण गिफ्टची चेष्टा करते, कसलं फडतूस गिफ्ट. याच्यावरती वैशाली म्हणते, प्रेमाने दिलंय, तू जसं गिफ्ट दिलंस त्याची कुणी चेष्टा केली तर चालेल का, तसं दुसऱ्यांनी पण प्रेमाने दिलेल्या गिफ्टची चेष्टा करू नये. आता गिफ्ट उघडल्यावरती लगेचच शौनकला समजतं की हे गिफ्ट साजरीने दिलेलं आहे. याच्यावरती कल्याणी म्हणते, गुलाबाचं झाड. वैशाली म्हणते, गुलाबाची फुलं सुकतात, पण झाड असेल ना तर फुल कधीच सुकत नाही. इकडे आता दिव्या सांगते की ती वियर्ड आहे ना हे गिफ्ट. कल्याणी म्हणते, असू दे, पण हे आपल्या घरात राहणार नाही, जा ह्याला बागेत ठेव. याच्यावरती शौनक म्हणतो, नाही हे बागेत जाणार नाही, हे माझ्या बेडरूम मध्ये राहणार. असं म्हणून शौनक ते गिफ्ट घेऊन जातो. वैशाली म्हणते, ताई उगाच रागा करू नका, त्याचा वाढदिवस आहे ना, आज त्याच्या मनाप्रमाणे करू दे. शौनक गिफ्ट घेऊन रूम मध्ये येतो आणि म्हणतो, मला माहितीये साजरी, हे तू पाठवलंस ना, तुला कोणतंही एक्सप्लेनेशन द्यायची गरज नाही किंवा कारण सांगायची गरज नाही, हे आपल्या प्रेमाचं प्रतीक आहे, अजूनही माझं तुझ्या मनामध्ये स्थान आहे हे या गिफ्टवरून सिद्ध होतं. खरं सांगू का, अजूनही तुझ्या मनात माझ्याबद्दल सॉफ्ट कॉर्नर आहे याचा मला आनंदच आहे. तुझ्याकडून कोणतीही मी तशी अपेक्षा नाही ठेवली, पण आपल्यामध्ये कडवटपणा नको एवढंच मला वाटतं, थँक्स. असं म्हणून तो त्या गिफ्टकडे प्रेमाने पाहत असतो आणि त्याला साजिरी सोबतचे सगळे चांगले क्षण आठवत असतात आणि तो त्या आठवणीमध्ये रममान होतो. इकडे आता उमा बाहेर जायला निघालेली असते तेवढ्यात आर्या आणि साजिरी तिकडे येतात. आर्या म्हणते, आई मी पण चाललेली आहे संस्थेतच, तुमच्या सोबतच येते. असं म्हणून ती उमा सोबत जायला निघते, पण साजिरीचा चेहरा पडलेला असतो. आर्या म्हणते, काय झालं, शौनकला दिलेलं गिफ्ट तो काय रिएक्शन देईल असं वाटतंय ना, तू दिलंयस ना, तुझं काम तू केलंयस, आता तो विचार करणं सोडून दे. असं म्हणून ती साजिरीला समजवते, पण साजिरी मात्र अस्वस्थ असते. तोपर्यंत दिव्या आणि राजन त्यांचा कपटी प्लॅन बद्दल बोलत असतात. दिव्या म्हणते, डॅडा भन्नाट प्लॅन केलाय, त्या गोजिरीला जो पत्ता दिलाय ना त्या पत्त्यावरती पोहोचणार आणि रस्त्यात असतानाच आपल्या माणसाला पैसे दिले तो तिला उडवणार. आपला प्लॅन फेल व्हायचा काहीच प्रश्न नाहीये, सगळा प्लॅन यशस्वी होणार. आता हे बोलणं चालू असताना तिथे वैशाली येते. वैशाली प्लॅन हा शब्द ऐकते आणि ती म्हणते, कसला प्लॅन. दिव्या तिला उडवून लावते आणि म्हणते, कसला प्लॅन, काय नाही, आम्ही काहीतरी वेगळीच चर्चा करत होतो, तुझं आपलं नेहमीच काहीतरी हा. असं म्हणून ती आता तिकडून दोघ जण निघून जातात, पण हुशार वैशालीला दोघांचाही संशय येतो की ह्या दोघांच्या मनात काहीतरी चाललंय. ती देवाला प्रार्थना करते, देवा यांचं काय चाललंय बघून घे आणि यांचा प्लॅन यशस्वी होऊन देऊ नकोस, कारण त्यामुळे कुणाला तरी त्रासच होणार आहे. इकडे आता गोजिरी दिलेल्या ऍड्रेस पर्यंत पोहोचण्यासाठी एका बाईला पत्ता विचारते आणि म्हणते, काकी हा पत्ता कुठे आहे. ती बाई सांगते, तुला इथून रिक्षा पकडायला लागेल. आता गोजिरी रस्त्याने चाललेली असते आणि ती विचार करते की आता ह्या पत्त्यापर्यंत पोहोचून गोबरे अंकलना मी आता बड्डे विश करणार. पण तेवढ्यात दिव्याने पाठवलेला माणूस येतो, गोजिरीला उडवतो आणि तिकडून निघून जातो. त्यावेळेला आजूबाजूची माणसं गोळा होतात आणि गोजिरीला एका व्हॅन मध्ये टाकून त्याच हॉस्पिटलमध्ये सरकारी हॉस्पिटलमध्ये येतात जिथे शौनक चाललेला असतो. आता शौनक तिकडून ब्लड डोनेशन करण्यासाठी निघतो आणि गोजिरी त्यावेळेला स्ट्रेचरवरती असते. शौनक पास होणार तर गोजिरीचा हात शौनकला लागतो आणि शौनक मागे वळतो, आपला हात सोडवून घेणार तर त्याचं लक्ष गोजिरीकडे जातं.
गोजिरीला पाहून शौनकच्या पायाखालची जमीन सरकते. तो मोठ्याने ओरडतो, गोजिरी, आणि तो म्हणतो काय झालं हिला. याच्यावरती वॉर्ड बॉय म्हणतो तुम्ही बाजूला व्हा, यांना लगेचच ऑपरेशन थिएटर मध्ये न्यायला पाहिजे, तुम्ही वेळ घालवू नका. असं म्हणून आता गोजिरीला आतमध्ये नेलं जातं. शौनक बाहेरच थांबतो आणि ज्या माणसांनी गोजिरीला हॉस्पिटलमध्ये आणलेलं असतं त्यांना विचारायला लागतो काय झालं हिला. याच्यावरती माणसं सांगतात आम्हाला नक्की काही माहीत नाही, पण ती मुलगी आणि बॅग तिकडे पडली होती, तिला एका गाडीने धडक दिली. शौनकच्या पायाखालची जमीनच सरकते. तो आता तिची बॅग एका साईडला ठेवतो आणि तिकडे बसून गोजिरीची वाट पाहत असतो. त्यावेळेला डॉक्टर बाहेर येतात. शौनक म्हणतो काय झालं, कशी आहे ती, व्यवस्थित आहे ना. डॉक्टर सांगतात कंडिशन क्रिटिकल आहे, खूप रक्त वाहून गेलेलं आहे, त्यामुळे आपल्याला तिची काळजी घ्यायला पाहिजे. शौनक म्हणतो तुम्ही काहीही करा, कितीही पैसे द्यायला मी तयार आहे, कितीही खर्च करायला तयार आहे, पण तिचे प्राण वाचले पाहिजेत. डॉक्टर म्हणतात आम्ही आमच्या परीने प्रयत्न करतोय, बघूया काय होतंय ते. असं म्हणून तिकडून आता गोजिरीला लगेचच आयसीयू मध्ये शिफ्ट करण्यात येत असतं. शौनक मात्र गोजिरीची अवस्था बघून खूप अस्वस्थ होत असतो आणि तो रडतच असतो. त्याला कळत नाही की अचानक गोजिरीला हे काय झालंय. तो गोजिरीची बॅग कुराशी कवटाळतो आणि रडायला लागतो. त्याला गोजिरी सोबतचे सगळे घालवलेले चांगले क्षण आठवत असतात आणि शौनक मात्र बॅग घेऊन रडतच असतो. तोपर्यंत इकडे आता कल्याणीला ही बातमी समजते, सगळ्या पाटीलवाड्यामध्ये पण बातमी समजते आणि वैशाली पर्यंत ही बातमी पोहोचते. वैशाली कल्याणीला येऊन भेटते. वैशाली कल्याणीची भेट घेते आणि तिला सांगते की गोजिरीचा ऍक्सिडेंट झालाय. गोजिरीचा ऍक्सिडेंट झालाय म्हटल्यावर ती कल्याणीच्या पायाखालची जमीन सरकते. तिच्या हातामधला ग्लास खाली पडतो आणि ती वैशालीला म्हणते हे कसं झालं. अखेर कल्याणीला कितीही काही झालं तरी रक्ताची ओढ लागलेली असते, त्यामुळे कल्याणी एकदम हबकते आणि ती वैशालीला म्हणते हे कसं झालं, कुणी केलं. वैशाली म्हणते मला दाट संशय आहे, हे कारस्थान यांचंच असणार आहे, कारण मी दोघांचं बोलणं ऐकलं होतं. प्लॅन काहीतरी चालला होता, तो हाच प्लॅन. आता मात्र इकडे कल्याणी खूप घाबरते आणि राजा असं काही करू शकतो यावरती तिला पुन्हा एकदा आता विश्वास होत नाही. त्यावेळेला शौनकच्या हातामध्ये गोजिरीचं ग्रीटिंग लागतं. गोजिरीने ग्रीटिंग मध्ये लिहिलेलं वाचतो आणि तो विचार करतो हे ग्रीटिंग देण्यासाठी ती मला भेटायला येत होती, माझ्यामुळे तिचा ऍक्सिडेंट झाला, पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे माझा वाढदिवस आहे हे तिला कोणी सांगितलं आणि ती त्या ऍड्रेसवरती का निघाली होती. मला काहीच कळत नाही, पण सत्याचा शोध घेतला पाहिजे, पण त्याआधी गोजिरी बरी होणं महत्वाचं. तोपर्यंत साजिरी तिथे पोहोचते, शौनकला पाहते आणि तिला पण धक्का बस. साजिरी डॉक्टरांना भेटते, गोजिरीच्या अवस्थेबद्दल विचारते. त्यावेळेला डॉक्टर म्हणतात तिची कंडिशन क्रिटिकल आहे, ऑपरेशन केलंय, खूप जबरदस्त ऍक्सिडेंट होता, खूप रक्त गेलेलं आहे, त्यामुळे आम्ही तिचं ऑपरेशन केलंय, पण 48 तासामध्ये ती शुद्धीवरती आली पाहिजे. जर ती 48 तासामध्ये शुद्धीवर नाही आली तर ती कोमात जाण्याची शक्यता आहे. आता हे ऐकून माऊच्या पायाखालची जमीनच सरकते. ती विचार करते देवा एक एक नवीन माझ्यावरती तू काय संकट ओढवून राहिलेला आहेस. शौनक आता हे सगळं पाहत असतो. डॉक्टरांच्या या बोलण्याने शौनक पण खूप घाबरतो. शौनक, साजिरी, कल्याणी या तिघांना ही गोजिरीची खूप काळजी वाटत असते. आता गोजिरी शुद्धीवरती येणार का आणि पुन्हा एकदा ही कुटुंब एकत्र येणार का हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.